चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आजची आपली रेसिपी आहे व्हेज कोल्हापुरी। सुरुवात करूया। आपण तेल घेऊया। आपण इथे तेल घेतोय 3 टेबलस्पून। तुम्ही बटर मध्ये केले तरी चालणार आहे। तेल जरासं गरम होऊन द्यायचंय आणि तेल गरम झाल्यावर आपण ह्याच्यावरती लाल मिरची फोडणीला टाकतोय आणि आलं लसूण क्रश टाकतोय। तेल गरम झालेलं आहे। आता आपण आधी लाल मिरची घालूया आणि आलं लसूण क्रश घेतलेले आहे आपण इकडे 1 टेबलस्पून ते घालूया आणि आता छान हे परतून घ्यायचंय। आता आपण यात घालूया कांदा आणि टोमॅटोची पेस्ट केलेली आहे ती घालूया। आता आपण यात सगळे मसाले घालूया। आपण घेऊया इथे किचन किंग मसाला आहे तो घेऊया 1 टीस्पून। त्यानंतर अर्धा टीस्पून हळदी पावडर, लाल मिरची पावडर घेतली आपण 1 टीस्पून आणि पावभाजी मसाला घेतोय आपण 1 टीस्पून। त्यानंतर मीठ चवीप्रमाणे आणि आता पुन्हा हे मिक्स करून घ्यायचंय। आता आपण ह्या इकडे भाज्या घेतलेल्या आहेत, लांब्या चिरून घेतलेल्या आहेत। तर आपण एक सिमला मिरची घेतली इकडे ती घालूया। अर्धा गाजर घेतलाय तो पण लांबा चिरून घेतलाय। फरसबी घेतलेली आहे, 4 शेंगा घेतल्यात फरसबीच्या आणि अर्धा कप हिरवा वाटाणा, थोडीशी कोथिंबीर आणि यात थोडं पाणी घालूया। तुम्हाला जर यात कलर टाकायचा असेल तर तुम्ही कलर टाकू शकता, मी टाकलेला नाहीये। मी अगदी घरगुती स्टाईलने तुम्हाला व्हेज कोल्हापुरी दाखवते आहे। आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि शिजेपर्यंत वाट बघायची। बघूया झालंय का। मस्तपैकी सुगंध सुटलेला आहे, तेल पण सगळं सुटलेलं आहे आजूबाजूने। आपण गॅस बंद करूया आणि आता आपण हे काढून घेऊया। गरमागरम व्हेज कोल्हापुरी तयार आहे। मी माझ्या स्टाईलने तुम्हाला दाखवले। प्रत्येकाची स्टाईल ही वेगवेगळी असते, त्यामुळे तुम्ही करून बघायचे, मला कमेंट्समध्ये कळवायचे आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे।